नमस्कार, मी संजना। आज तुम्हाला कारवारी स्टाईल सोलाकढी दाखवणार आहे। त्याला तिवळ असं पण म्हटलं जातं। त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे पाव कप खोबरं आहे, ओलं खोबरं। त्यानंतर ही 3 छोटी छोटी सोलं घेतलेली आहेत। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंच वापरलीत तरी चालेल, खरं कमी वापरायचे, जास्त आंबट नाही करायचे। त्यानंतर हा साधा लाल तिखट आहे, मीठ आहे, हा अर्धा कांदा आहे, असा उभा चिरून घेतलेला आहे। त्यानंतर ही 3 लसणीच्या पाकळ्या आहेत। मोठी असेल तर 2च घ्या, ही छोटी आहेत म्हणून मी 3 घेतलेली आहेत। आता ही करायला आपण सुरुवात करूया। सर्वात आधी मी हे ओलं खोबरं मिक्सरच्या जारमध्ये घालून घेते। त्यानंतर ही मी 3 अशी सोलं वापरलेली आहेत। तुमच्याकडे नसतील तर चिंच वापरा, थोडी वापरायची आहे, पण ही भिजवून वापरलेली आहेत मी। त्यानंतर 1 चमचा साधा लाल तिखट, जास्त नाही वापरायचं आहे आपण। चवीपुरतं मीठ, अर्धा कांदा आहे, हा छोटा असेल तर 1 घेतला तरी चालेल, आणि या लसणीच्या पाकळ्या। आता हे आपण सर्व थोडं थोडं पाणी घालून असं चटणीसारखं वाटून घ्यायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे ही वाटून घ्यायची आहे। ही थोडी जाडसरच ठेवायची आहे, खूप बारीक नाही करायची आहे, म्हणजे आतले जे इन्ग्रेडियंट्स आपण घालतो ते वाटले गेले पाहिजे, आणि खोबरं थोडं जाडसर राहिलं तरी चालेल। हे आपण असं एका वाटीमध्ये काढून घेऊया। तुम्हाला हवं असेल तर पातळ करून घेतलं तरी चालेल, एक्स्ट्रा पाणी घालून। आणि जर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असंच ठेवून तुम्ही ही भाताबरोबर वगैरे ही खाल्ली जाते। मेन म्हणजे ही भाताबरोबरच सर्व केली जाते। गरमागरम भात, सुकी मच्छी भाजलेली चुलीवर किंवा आता गॅसवरही भाजली जाते। त्यानंतर कांदा आणि ही आपली सोलाकढी किंवा तिवळ, हे असं ताट वाढलं जातं। कारवारी प्रकारची पद्धत आहे ही, हे जुनी पद्धत आहे। रोजच्या जेवणाचा आपल्याला कंटाळा आलेला असला की असं एकदा करून नक्की पहा। आणि तुम्हाला ही रेसिपी सोलाकढीची कशी वाटली हे नक्की सांगा। आणि जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका।